आपल्या प्रथम वर्ष कला या वर्गामध्ये भारतीय राज्यघटनेची ओळख हा विषय शिकत असताना मूलभूत हक्क हे प्रकरण आहे. मूलभूत हक्काची वैशिष्ट्ये जर आपण पाहायला सुरुवात केली तर मूलभूत हक्काची वैशिष्ट्ये अशी आहेत की मूलभूत हक्कांना न्यायालयीन संरक्षण आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या मूलभूत हक्कावर गदा आली तर ती व्यक्ती न्यायालयामध्ये जाऊन दाद मागू शकते. अशा प्रकारची घटनात्मक उपाययोजना कलम 32 ने सांगितलेली आहे. कलम 32 हे आंबेडकरांचं आवडतं कलम आहे आणि त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्कांना या पातळीवरती असं वर्गीकरण आहे. पहिल्यांदा जर पाहिलं आपण तर 10 ते 12 सर्वसाधारण, कलम 14 ते 18 समता, कलम 19 ते 22 स्वातंत्र्य, 23-24 पिळवणूक विरोधी हक्क, 25 ते 28 धर्म स्वातंत्र्य आणि 29-30 सांस्कृतिक व शैक्षणिक, कलम 31 घटनात्मक उपाययोजना या अशा पद्धतीने भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क नमूद केलेले आहेत. मूलभूत हक्क ते व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असे मूलभूत हक्क आहे. मूलभूत हक्क या गोष्टीला भारतीय राज्यघटनेमध्ये सगळ्यात जास्त महत्त्व आहे. मूलभूत हक्क हे भारतीय राज्यघटनाकारांनी अमेरिकेच्या राज्यघटनेवरनं जसे त्या तसे जरी स्वीकारलेले नसले तरी आपल्या भारताच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक परिस्थितीला अनुसरून बदल करून हे स्वीकारलेले आहे. म्हणून याला विशेष महत्त्व आहे.